मी आज तुम्हाला एक आगळा वेगळा आणि छान असा पदार्थ दाखवणार आहे. वडापाव सगळ्यांनाच आवडतो, पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे चीज बस्ट वडापाव. वडापाव म्हटल्यावर सुरुवात होते आपली फोडणीपासून, पण इकडे मी एक पॅन पण ठेवलाय आणि कढई पण ठेवलाय. मी तेल घेतलेलं आहे, तर ते आपण तापत ठेवूया आणि हाई गॅस सुरू करूया. तेल घेऊया साधारण 1 टेबलस्पून. तेल तापलेलं आहे. आपण ह्यात घालूया 1 चमचा राई, 1 टीस्पून जिरं. जिरं ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, पण मला आवडतं. 1 टेबलस्पून आलं, लसूण, हिरवी मिरची क्रश, थोडीशी कोथिंबीर मला आवडते. कढीपत्ता साधारण 10 ते 12 पानं. छान फोडणी परतून घ्यायची आहे आणि गॅस थोडा वेळ स्लो करून ठेवायचा आहे. चमचा इथेच ठेवते. आता मी घेते हे बटाट्याचं बाउल आणि त्याच्यामध्ये आपण बटाटे अगदी मॅश नाही करायचे, थोडेसेच करायचे. आता आपण ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण आपण ह्यात घालतोय चीज, म्हणजे खारट होता कामा नये. आणि कोथिंबीर. हळदी पावडर अर्धा टीस्पून. फोडणीत मुद्दामून घातलं नाही, कारण ते जळतं कधी कधी. आणि आता ही पूर्ण फोडणी आपण ह्याच्यावर घालूया. फोडणी घातल्यावर पटकन हात घालायचा नाही, हात भाजणार आहे, त्यामुळे हे थोडंसं हळूहळू आपण चमच्याने मिक्स करून मग पुन्हा हाताने मिक्स करायचं आहे. जरा ते थंड होऊ द्या. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण चीज ग्रेट करून घेऊया. इथे मी 2 प्रकारचे चीज घेतलेले आहे. एक मॉझरेला घेतलेला आहे आणि एक साधं चीज घेतले. तर आपण मॉझरेला चीज ग्रेट करूया. साधं चीज पण मिक्स करूया. आता मी इकडे पाव किलो चण्याचं पीठ घेतले. थोडंसं हळदी पावडर, अगदी अर्धा चमचा पण नाही, कारण मग जास्त जर हळदी पावडर पडली तर त्याचा रंग बदलतो, म्हणजे करपतो जास्त लवकर तो. कोथिंबीर ऑप्शनल आहे आणि मीठ चवीप्रमाणे. पुन्हा मीठ थोडंसं कमी. आता हे मिक्स करूया आधी आणि मग आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. कन्सिस्टन्सी बघायची आहे. अजून थोडंसं घट्ट आहे, थोडं पाणी घालूया. एवढी पातळ करायची आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तुम्ही हे जेवढं फेटून घ्याल ना, तर वरचं कवर आहे ना, ते छान खुसखुशीत होतं. आपल्याला ती वडापावची टिपिकल चटणी करायची आहे. तेल भरपूर तापलेलं आहे, तर आपण हे असे छोटे छोटे, थोडीशीच करणार आहे मी चटणी. हे आपण काढून घेऊया आणि ह्याला थंड होऊन द्यायचे पूर्ण. आता आपण बस्ट बटाटे वडे बनवायचे. जर हे तुम्हाला चपट हवे असतील तर तसे करा फ्लॅट, नाहीतर मग गोल केले तरी चालेल. मी फ्लॅट करणार आहे. तर आता आपण हे वड्याचं गोल घेऊया. पहिल्यांदा ह्याची वाटी बनवून घेऊया आणि हे चीज ह्यात घालूया. आणि छोटेच बनवते मी, अगदी मोठे नाही बनवते. आणि असे बनवून मी सगळे साईडला ठेवून देणार आहे. बस्ट बटाटे वड्याचं स्टफिंग झालेलं आहे. त्याच्यात आत मस्तपैकी चीज भरलेलं आहे. आता आपण ते चण्याच्या पिठामध्ये डीप करून फ्राय करून घेऊया. हे झालेले आहेत, आपण काढून घेऊया. हे वडे झालेले आहेत. दुसरे मी तळून घेते आणि आता मी तुम्हाला दाखवते की हे गरम गरम वडे काढलं त्याच्या आतमधलं चीज कसं दिसतं ते. तुम्ही बघितलं ना कसं छानपैकी असं ते चीज मेल्ट होताना तुम्हाला दिसते ते, आणि खूप टेस्टी लागतं आणि खूप छान लागतं. आता आपण काय करूया, चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी हे मगाशी चण्याचं पीठ असे नुसतंच त्याच्यामध्ये तळायला टाकलेले. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये हे घालायचं आहे. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे आणि मिक्सरला क्रश करायचं आहे. आणि वरून मग आपण साला सकळच्या लसणाची फोडणी द्यायची की तुमची ही वडापावच्या गाडीवरची चटणी तयार.
आता लसूण सालासकट आपल्याला तळून घ्यायचं आहे. ग्राइंड केलेली चटणी होती, त्याच्यामध्ये आपण तळलेला लसूण घातला आणि आता पुन्हा आपण एकदा क्रश करून घेणार आहोत. चटणी तयार आहे. आता आपण पाव घेऊया, चटणी घालूया, वडा घालूया आणि मग तो मस्त एन्जॉय करूया. चीज बस्ट वडापाव तयार आहे. नेहमी आपण साधा वडापाव खातोच, पण हा तर करून बघा आणि सगळ्या मित्रमैत्रिणींना जमवा. न्यू इयर सेलिब्रेट करा आणि ही रेसिपी कशी झाली आहे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर.